हॅलो फ्रेंड्स, छायाज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आजच्या कुकिंग ब्लॉगमध्ये मी झटपट बनणारे चटपटीत असे मसाले चणे बनवणार आहे। त्यासाठी लागणारी सर्व तयारी मी केली आहे। चला तर मग वेळ न घालवता आपण मसाले चणे बनवायला सुरुवात करूया। मसाले चणे बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी काळे चणे घेतलेले आहेत। आता याला मी स्वच्छ धुवून घेणार आहे। आता हे चणे आपण स्वच्छ धुवून घेऊ। चणे स्वच्छ धुवून घेतले आहेत। आता याला पाणी घालून रात्रभर भिजण्यासाठी ठेवून देऊया। बघू शकता रात्रभर चणे छान भिजले गेले आहेत। आता याला आपण कुकर मध्ये शिजवून घेऊ। कुकर मध्ये चणे शिजण्यासाठी घालून घेतलेले आहेत। त्यामध्ये मी 2 ग्लास पाणी घालून घेणार आहे। आता यामध्ये आपण अर्धा चमचा हळद, 1 चमचा मीठ, चिमूटभर हिंग, आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घालून घेऊ। लसणामुळे चणे खूप टेस्टी लागतात। हे छान मिक्स करून घेऊया। आता कुकरचं झाकण लावून 4 शिट्ट्या करून घेऊ। मसाला चणे बनवण्यासाठी येथे मी काय साहित्य घेतलेले आहे ते पाहू। 4 मिरच्या हिरव्या घेतलेल्या आहेत, त्या मधोमध कट करून घेतले आहेत। 1 चमचा आलं किसून घेतलेलं आहे। 1 चमचा लसणाची पेस्ट, अर्धा लिंबू, 2 बारीक कट केलेले टोमॅटो, 2 बारीक कट केलेले कांदा, कोथिंबीर, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा चना मसाला, 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हिंग। आपण चणे शिजले का चेक करून घेऊया। बघू शकता चणे पण छान शिजलेले आहेत। पॅन मी गरम करून घेतलेला आहे। त्यामध्ये मी 2 पळी तेल घालून घेतलेले आहे। तेल छान गरम झालेलं आहे। सुरुवातीला आपण तेलामध्ये कांदा छान भाजून घेऊ। कांदा हा ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे। बघू शकता कांदा छान ब्राऊन झालेला आहे। आता यामध्ये आपण बारीक कट केलेला टोमॅटो घालून घेऊया। टोमॅटो पण तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे। बघू शकता टोमॅटो पण छान परतून घेतला आहे। आता यामध्ये हिरव्या मिरच्या घालून घेऊया आणि हे छान तेलामध्ये परतून घेऊ। आता यामध्ये आपण अद्रक आणि लसणची पेस्ट घालून घेऊया। हे पण तेलामध्ये छान परतून घेऊ। अद्रक लसूणची पेस्ट छान तेलामध्ये परतून घेतलेली आहे। आता यामध्ये मी हे सर्व घेतलेले मसाले घालून घेऊया। हे पण तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहेत। मसाले छान परतून घेतले, 2 मिनिटं तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहेत। मसाले छान 2 मिनिटं परतून घेतले की त्यामध्ये शिजवलेले चणे घालून घेऊ आणि ते पण छान परतून घेऊया। चणे आपल्याला शिजवत असताना गॅसची फ्लेम कमी ठेवलेली आहे। आता हे चणे आपण मसाल्यामध्ये छान मिक्स करून घेऊ।
येथे मी थोडं मीठ घालून घेतलेलं आहे, कारण चणे शिजवताना पण आपण यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. आता मसाले चण्यावर झाकण ठेवून 10 मिनिटं आपण छान मसाल्यामध्ये चणे शिजून घेऊ. 10 मिनिटं झालेली आहेत. आता चेक करून घेऊया. खूप छान झालेले आहेत मसाले चणे. आता सर्वात शेवटी आपण येथे हे घेतलेलं अर्ध लिंबू यामध्ये घालून घेऊ. मसाला चणा तयार आहेत. आता गॅस बंद करून घेऊ. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.